नमस्कार, आजच्या या व्हिडिओमध्ये गुगल मीट हे ॲप कसे वापरावे याची थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. सुरुवातीस आपण आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअरमधून हे गुगल मीट ॲप हे आपण या ठिकाणी डाउनलोड करून घेतले पाहिजे. हे गुगल मीट असं टाईप केल्यानंतर या ठिकाणी ह्या हिरव्या रंगाच्या मध्ये व्हिडिओचं सिम्बॉल असलेले जे पहिलं ॲप्लिकेशन आलेलं आहे ते आपण त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर ते आपल्याला ओपन होईल. आणि ओपन झालेलं गुगल मीट हे ॲप आपण इन्स्टॉल म्हटल्यानंतर ते आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. माझ्या मोबाईलमध्ये मी हे अगोदरच इन्स्टॉल केलेलं असल्यामुळे या ठिकाणी अपडेट आणि अनइन्स्टॉल असे दोन टॅब या ठिकाणी आलेले आहेत. त्यासाठी तुम्ही फक्त ज्यांच्या मोबाईलमध्ये हे ॲप इन्स्टॉल केलेलं नाही त्यांनी इन्स्टॉल या बटनावरती क्लिक केल्यानंतर ते इन्स्टॉल होईल. नंतर ओपन म्हटल्यानंतर आपण ते ओपन करून घेऊ. मी माझ्या मोबाईलमध्ये हे ॲप डाउनलोड केलेलं असल्यामुळे मी बॅक येत आहे. आणि ज्या ठिकाणी हे ॲप आहे ते आपण या ठिकाणी ओपन करू. ओपन केल्यानंतर अशा पद्धतीचं या ठिकाणी पेज ओपन झालेलं दिसून येईल. पण या ठिकाणी व्हिडिओ चालू आहे, त्याचबरोबर आवाजसुद्धा चालू आहे. ह्याच्यामध्ये जर आपल्याला आवाज म्यूट करायचा असेल तर या आवाजाच्या बटनावरती क्लिक करावं लागेल. आणि व्हिडिओ म्यूट करायचा असेल तर आपल्याला व्हिडिओ या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपला व्हिडिओ या ठिकाणी निघून जाईल. आता पहा, या ठिकाणी खाली दोन टॅब आहेत, न्यू मीटिंग आणि मीटिंग कोड. आपल्याला जर एखाद्याच्या मीटिंगमध्ये एखाद्या ऑफिशियल मीटिंगमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर मीटिंग कोड या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कोड मागेल. आणि तो कोड या ठिकाणी टाकल्यानंतर या ठिकाणी आपण जॉईन मीटिंग ह्याच्यावरती आपण क्लिक केलं पाहिजे. जर तुम्ही चुकून प्रेझेंट या बटनावरती जर क्लिक केलं तर आपल्या मोबाईलची स्क्रीन ही सर्वांना शेअर होईल. आणि आपल्याला त्या ठिकाणी काही प्रेझेंटेशन करायचं असेल तर आपल्याला प्रेझेंट हे बटन क्लिक करावं लागेल. अन्यथा आपल्याला फक्त जॉईन व्हायचं असेल तर आपण जॉईन मीटिंग याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण मीटिंगमध्ये जॉईन होऊ शकतो. एकदम साधी सोपी पद्धत आहे. जर चुकून आपण याच्यामधून जर बाहेर पडलो तर परत आपण हे ॲप ओपन करू. ॲप ओपन केल्यानंतर परत आपल्याला या ठिकाणी खाली दोन टॅब दिसून येतील, बा प्रेझेंट आणि रिजॉईन. आपल्याला जर त्याच्यामध्ये परत सहभागी व्हायचं असेल तर आपण या ठिकाणी रिजॉईन याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपण त्याच्यामध्ये परत जॉईन होणार आहोत. आणि जर आपल्याला काही सांगायचं असेल, प्रेझेंटेशन करायचं असेल तर आपण या ठिकाणी प्रेझेंट या बटनावरती क्लिक करू. अशा पद्धतीनं साध्या सोप्या पद्धतीनं आपल्याला हे ॲप वापरण्यास चांगलं आहे. आणि जर आपल्याला एखादी मीटिंग अरेंज करायची असेल तर आपण या ठिकाणी न्यू मीटिंगवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला नवीन मीटिंग अरेंज करण्यासाठी उपलब्ध होईल. बघा, मी या ठिकाणी न्यू मीटिंग असं अरेंज केलेलं आहे. या ठिकाणी नवीन मीटिंग या ठिकाणी चालू झालेलं आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला या ठिकाणी लिंक आलेलं आहे, ती शेअर करा म्हणते. जर आपल्याला ती मीटिंग अरेंज करायची असेल आणि आपल्याला ज्या ज्या व्यक्तीनं ह्या मीटिंगमध्ये सहभागी करून घ्यायचं असेल त्यांच्यासाठी व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा इथं शेअर म्हटल्यानंतर ते आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून, ईमेलच्या माध्यमातून, पाहिजे त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला ते एकमेकांना शेअर करता येईल. ज्यांना ज्यांना सहभागी करून घ्यायचा त्यांच्यासाठी आपण ते शेअर करणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला नवीन मीटिंग अरेंज करणे आणि मीटिंगमध्ये सहभागी होणे अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये सहभागी होता येईल.